जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे �ji क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे तो। मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड लपलेला आहे। आणि मित्रांनो, जे आपण डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियलची लिंक देत असतो त्याला एक पासवर्ड आहे। आणि मित्रांनो, तो पासवर्ड जो आहे तो म्हणजे शेक इफेक्ट नंतर बीट बुकमार्क आणि मटेरियल, ह्या तिन्हींना पण एकच पासवर्ड आहे। त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पासवर्ड शोधा। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं जे काय मटेरियल आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि जर तुम्हाला काय मटेरियल डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। आणि मित्रांनो, आजच्या म्हणजे तुम्हाला जर काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की भावा माझा असा प्रॉब्लेम आहे। तुम्हाला त्याचा रिप्लाय 100% भेटून जाईल। थोडा लेट रिप्लाय मिळेल पण 100% रिप्लाय जो आहे तो भेटून जाईल। आणि मित्रांनो, इंस्टाग्रामची पण आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। तर मित्रांनो, चला आपण आजची व्हिडिओ एडिटिंग सुरू करण्याअगोदर आजच्या आपल्या व्हिडिओचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊया आणि नंतरच आपण व्हिडिओ एडिटिंग सुरुवात करूया। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण आता व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर सर्वात पहिल्यांदा इथं डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथून शेक इफेक्टची जी लिंक दिसते त्यावर क्लिक करायची। ती जी लिंक आहे ती क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जायचं। घेऊन गेल्यानंतर मित्रांनो, ती जी आहे ती अशी जी लिंक आहे ती इथं रिडायरेक्ट होऊन जाईल। तर मित्रांनो, रिडायरेक्ट झाल्यानंतर इथून जे आहे ते म्हणजे आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जाईल। मित्रांनो, हे अलाइट मोशन जर तुम्हाला प्रो मॉड एपीके पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन पिन केलेलं आहे तिथून डाउनलोड करून घेऊ शकता। तर मित्रांनो, इथे इम्पोर्ट प्रोजेक्ट दिसते, इथे इम्पोर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल आणि इथून जे आहे ते आपला प्रोजेक्ट जो आहे तो इथं शेक इफेक्टचा ओपन होऊन जाईल। तर ओपन होऊन गेल्यानंतर इथून बॅक यायचं आणि इथून जे आहे ते आपण डबल डिस्क्रिप्शनमध्ये येऊन इथं बीट बुकमार्क म्युझिक प्रीसेट जे आहे तिथं क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जायचं आणि इथून व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं झाल्यानंतर इथं पण असं इम्पोर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो, हे जे आहे डाउनलोडिंग झाल्यानंतर इथून आता पुन्हा इथं तुम्हाला गाण्याचे जे सर्व बीट्स आहेत ते इथं शो होऊन जातील तुम्हाला। तर मित्रांनो, इथून सिम्पली पहिल्या बीटवर यायचे। पहिल्या बीटवर आल्यानंतर प्लसवाला आयकॉन क्लिक करायचे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करून मी तुम्हाला इमेज दिलेली आहे त्या इमेज तिथं ॲड करून घ्यायच्या। तर मित्रांनो, पहिल्यांदा मी ही वाली जी इमेज आहे ती ॲड करून घेतो, फिल स्क्रीन करतो, पुढे जातो आणि कट करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व जे इमेज आहेत ते 2 रेड लाईन मध्ये ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, चला आपण सर्व जे इमेज आहेत ते 2 रेड लाईन मध्ये ॲड करून घेऊयात। तर मित्रांनो, अशा प्रकारे ट्रू रेड लाईनच्या मध्ये हे फोटो ॲड करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर इथं प्रोजेक्टमध्ये जायचं आणि इथून जो आपण आता बघा इथून एक पहिल्यावाला मी तुम्हाला इफेक्ट दिलाय तो इथं यायचा आणि तो इफेक्ट जो आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा। कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो, आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं जायचं आणि तो पहिल्या बीटवर येऊन मित्रांनो इथं बघा आता इथं ही वाली एक इमेज दिसली मोठ्या ड्युरेशनवाली, तिला एक पेस्ट करायचा। इथं आता बघा बारकी वाली एक इमेज आली तर ही सोडून देऊन एक पेस्ट करून घ्यायचं। तर मित्रांनो, आता पुढे जायचं, इथं पण एक बारकी आली। तर अशा प्रकारे जेवढे लॉंग ड्युरेशनवाले इमेज आहेत आता याच्या पुढेच बघा एक लॉंग ड्युरेशन आली। तर अशा प्रकारे कोठे पण लॉंग ड्युरेशनवाली जी लेअर आहे ती येऊ शकते। तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा आता हे मोठेवालीला मी एक पेस्ट करून देतो। नंतर एक बारकी इमेज आली तर ती सोडून इथं मोठ्यावाल्याला म्हणजे पेस्ट करून देतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व इमेजला जे आहे तर नंतर त्याच्या पुढेच एक लॉंग ड्युरेशनवाली आली। तर मित्रांनो, अशा प्रकारे जेवढे लॉंग ड्युरेशनवाले इमेज आहेत त्यांना हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा। तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा आता इथं एक मी सोडली, डबल एक लॉंग ड्युरेशनवाली आली। तर अशा प्रकारे आता याच्या पुढेच एक आली। तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व इमेजला जे आहे ते लॉंग ड्युरेशनवाल्या इमेजला पेस्ट करून द्यायची। तर मित्रांनो, चला मी सर्व इमेजला जे आहे ते पेस्ट करून देतो। तर पेस्ट करून दिल्यानंतर मित्रांनो, इथून बॅक यायचा आणि जेव्हा आपण शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घेतला होता तिथं दुसऱ्या वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं येऊन कॉपी करून घ्यायचा। कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो, आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं जायचं आणि तुम्हाला आता समजलंच असेल
की आता राहिलेला म्हणजे हा जो शेक इफेक्ट आहे तो म्हणजे शॉर्ट ड्युरेशन वाला लेअरचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जेवढे शॉर्ट ड्युरेशन वाले लेअर आहेत तेवढ्या वाल्यांना हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो चला मी सर्व जे शॉर्ट ड्युरेशन वाले इमेज आहेत त्यांना हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो मी इथं पेस्ट करून देतो. म्हणजे जेवढे आपण मग लॉंग ड्युरेशन वाल्याला मग पेस्ट केलाय तर आता जो आहे तो आपण शॉर्ट ड्युरेशन वाल्या इमेजला जो आहे तो शेक इफेक्ट पेस्ट करणार आहोत. तर मित्रांनो चला आपण शॉर्ट ड्युरेशन वाल्या इमेजला शेक इफेक्ट पेस्ट करून देऊयात. तर मित्रांनो अशा प्रकारे शेक इफेक्ट पेस्ट करून घेतल्यानंतर जिथून आपण फोटो ऍड केलेला बघा इथून या पहिल्या बीट पासून तिथे यायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो ब्लॅक शॅडो तिथं ऍड करून घ्यायचा. तो ब्लॅक शॅडो ऍड करून घेतल्यानंतर असा खाली ठेवायचा आणि फिल स्क्रीन करायचं. फिल स्क्रीन केल्यानंतर हा जो आहे तो असा फुल स्क्रीन करायचा, शेवटला जायचा आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून डबल आता स्टार्टला यायचं आणि मी एक तुम्हाला PNG दिलेली आहे नेम PNG ती तिथं ऍड करून घ्यायची. तर मित्रांनो ही वाली PNG ऍड करून घेतल्यानंतर अशी थोडी झूम करायची आणि इथं अशी सेट करून टाकायची. सेट करून टाकल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ही पण PNG ओढत न्यायची. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून आता स्टार्टला यायचं, प्लस वाला आयकॉन क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून मी एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तो ओव्हरले इफेक्ट इथं ऍड करून घ्यायचा. ऍड करून घेतल्यानंतर इथं फिल स्क्रीन करायचं आणि जिथपर्यंत आपली शेवटची बीट आहे तिथपर्यंतच म्हणजे कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर ह्याच्यावर क्लिक करायचं, ब्लेंडिंग आणि ऑप्सिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो स्टार्टला यायचं, प्लस वाला आयकॉन क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला मेमोजी दिलेली आहे ती तिथं ऍड करून घ्यायची. तर मित्रांनो ऍड करून घेतल्यानंतर ही जी आहे ती अशी थोडी झूम करायची आणि जिथपर्यंत आपण पहिली बीट स्टार्ट होते तिथून कट करून घ्यायची. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून आता स्टार्टला यायचं, प्लस वाला आयकॉन क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर तिथं ऍड करून घ्यायची. ऍड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं, फिल स्क्रीन करायचं, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत आणायचं. तर मित्रांनो आता आपल्याला लास्टच्या 2 स्टेप राहिल्या, त्या म्हणजे आपला जो काय इंस्टाग्राम यूट्यूबचा लोगो आहे तो तिथे ऍड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी जो आहे तो आपला ऑफिशियली इंस्टाग्रामचा जो लोगो आहे तो मी तिथं ऍड करून घेतो. तर मित्रांनो हा जो लोगो आहे तो असा घेतल्यानंतर इथं जो आहे तो मी इथं असा खाली ठेवून देतो. ठेवून दिल्यानंतर पहिल्या बीटपर्यंत यायचा आणि इथून हा जो लोगो आहे तो म्हणजे शेवटपर्यंत ओढत न्यायचा आणि इथून आता जिथून आपले फोटो स्टार्ट होते तिथे येऊन म्हणजे बघा आता इथून आपले फोटो म्हणजे इथून आपले फोटो स्टार्ट होते तर इथे येऊन असं मध्ये डुप्लिकेट करून म्हणजे स्प्लिट ॲड प्लीहेडवर क्लिक करायचं. सॉरी म्हणजे तो आपला जो ऑप्शन आहे तो थोडं पुढे जायचा आणि हा जो लोगो आहे तो इथं असं थोडा स्मॉल करून इथं सेट करून द्यायचा. सेट करून दिल्यानंतर बॅक यायचं आणि ब्लेंडिंग आणि ऑप्सिटीमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करून टाकायचं. तर मित्रांनो इथून आता डबल स्टार्टला यायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काय म्हणजे ऑफिशियल यूट्यूबचा लोगो आहे तो मी तिथं ऍड करून घेतो. जर मित्रांनो तुम्हाला काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची जी ID आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल. तर मित्रांनो हा वाला जो लोगो आहे तो मी इथं ऍड करून घेतो, असा थोडा स्मॉल करतो आणि इथं सेट करून टाकतो. सेट करून टाकल्यानंतर असं शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे. तर सेटिंगच्या अलीकडे एक शेअरचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आणि इथून व्हिडिओ ठेवून इथं एक्सपोर्ट करून घ्यायचं. तिथं प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि इथे एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.